Today we are going to discuss about the second type of plant tissue, and this is the permanent tissue. In previous lecture, we completed our task with the types of tissue. And there are, we know that there are two types of the tissue, in which first is the meristematic tissue, and another one is the permanent tissue. Okay, so in this lesson, in this session, we only focused on the permanent tissue. Before we have to start the permanent tissue, it is very important to know about what is meristematic tissue. We know that meristematic tissues are the tissues, young tissues, which is termed as the young tissues or growing tissues, because they have a capacity to divide. Means what? It is the dividing tissue. मेरिस्टेमेटिक टिश्यू जो पहिला प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपण बघितले की तो यंग टिश्यू असं आपण त्याला म्हटलं जातं किंवा ग्रोविंग टिश्यू असं म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये जे हॅव ॲबिलिटी टू डिवाइड, त्याच्यामध्ये सेल डिव्हिजनची ॲबिलिटी असते, डिवायडेशनची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये जास्त अमाऊंटमध्ये असते. ओके, आता व्हॉट हॅपन वेन दिस मेरिस्टेमेटिक टिश्यूज आफ्टर अ लॉंग टाईम, तर काय होतं, तर ह्या ज्या परमनंट टिश्यू आहेत ह्या कशा तयार होतात, हाऊ परमनंट टिश्यूज आर फॉर्म्ड. ओके, सो दिस परमनंट when the meristematic tissue lose their ability to divide. म्हणजे काय, जे मेरिस्टेमेटिक टिश्यू आहे, which is responsible for the length of plant, they are responsible for the increasing grid of the size of the plant, त्यांची साईज वाढण्यासाठी, त्याची लेंथ वाढण्यासाठी किंवा त्याचे पार्ट्स वाढण्यासाठी, फॉर द ग्रोथ पर्पज मेरिस्टेमेटिक टिश्यू रिस्पॉन्सिबल असतात. आता काय होतं की ह्या ज्या मेरिस्टेमेटिक टिश्यू आहे, या मेरिस्टेमेटिक टिश्यू ज्यावेळी त्यांची डिवायडेशन कॅपॅसिटी काय करतात, लूज करतात आणि एक परमनंट, एक फिक्स असा शेप आणि फिक्स अशी साईज आणि फिक्स असं फंक्शन ज्यावेळी ते ऑक्युपाय करतात, त्याला आपण काय म्हणतो, परमनंट टिश्यू. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ परमनंट टिश्यू? Permanent tissue is the tissue when meristematic tissues are lose their ability to divide. They lose their ability to divide, and which occupy the permanent shape, permanent size, and they perform the permanent function. This type of the tissue is called as the permanent tissue. Permanent tissue ही एक अशी टिश्यू आहे ज्यावेळी मेरिस्टेमेटिक टिश्यू आपली डिवायडेशनची कॅपॅसिटी, क्षमता लूज करतात आणि एक पर्टिक्युलर असा शेप, पर्टिक्युलर अशी साईज ऑक्युपाय करतात आणि एक पर्टिक्युलर फंक्शन परफॉर्म करतात, त्याला आपण परमनंट टिश्यू असं म्हणतो. द परमनंट टिश्यू इज डिव्हिजिबल इंटू 3 टाइप्स. याच्यामध्ये परमनंट टिश्यू मेनली 2 टाइप्स आहेत. परमनंट टिश्यू जे आहे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर परमनंट टिश्यू इज डिव्हिजिबल इंटू मेनली 2 टाइप्स. याच्यामध्ये पहिली जी आहे ते सिंपल परमनंट टिश्यू. पहिला टाइप कुठला आहे? सिंपल परमनंट टिश्यू. पहिला जो प्रकार आहे हा कोणता आहे? सिंपल परमनंट टिश्यू. अँड अनदर वन इज द कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू. कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू. ओके, आता परमनंट टिश्यू नंतर आपण बघणार आहोत इट इज डिव्हिजिबल इनटू 2 टाइप्स. याच्यामध्ये पहिला आपण बघूया सिंपल परमनंट टिश्यू. सो व्हॉट इज परमनंट टिश्यू आपण बघितलं. आता आपल्याला नवीन क्वेश्चन अराइज होतं, व्हॉट इज सिंपल परमनंट टिश्यू? तर सिंपल परमनंट टिश्यू मीन्स व्हॉट? These are the permanent tissues in which they are formed from single type of cell. एकाच प्रकारच्या सेल्सनी तयार झालेले जे सेल्स आहेत त्याला आपण सिंपल परमनंट टिश्यू म्हणतो. आणि इथं आपण जर बघितलं तर ह्या सिंपल परमनंट टिश्यूचे हे अनेक 3 टाइप्स असतात. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ द सिंपल परमनंट टिश्यूचे 3 टाइप आहेत की ज्याच्यामध्ये पॅरेंचायमा, कोलेंचायमा आणि स्क्लेरेंचायमा. पेरेंचायमा, कोलेंचायमा आणि स्क्लेरेंचायमा या सिंगल सेल्सनी तयार झालेल्या असतात आणि म्हणून आपण ह्याला सिंपल परमनंट टिश्यू असं म्हणतो. तर सिंपल परमनंट टिश्यू इज डिव्हिजिबल इंटू 3 टाइप्स इन विच फर्स्ट इज द पेरेंचायमा, कोलेंचायमा, स्क्लेरेंचायमा. आता कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू म्हणजे काय ही आपण इथं बघूया. म्हणजे तुमचे या दोन्हीतला जो डिफरन्स आहे हा तुमच्या लक्षात येईल. आता सिंपल परमनंट टिश्यूमध्ये ज्या परमनंट टिश्यू आहेत की ज्या एकाच प्रकारच्या सेल्सने तयार झालेल्या आहेत आणि ते पर्टिक्युलर फंक्शन परफॉर्म करतात त्यांना आपण सिंपल परमनंट टिश्यू असं म्हणतो. ओके,
सो व्हॉट अबाउट द कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू? कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू ह्या अशा आहेत, दे आर फॉर्म्ड बाय द डिफरंट टाइप्स ऑफ द सेल्स. ह्या काय वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स एकत्रित येऊन एक कॉमन फंक्शन परफॉर्म करतात आणि म्हणून ह्याला कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू म्हणतात. आता हा जो कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू आहे, इट इज ऑल्सो डिवाइडेड इनटू टू टाइप्स. याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक आहे फ्लोएम आणि दुसरा आहे झायलेम. कुठल्या बघा, फ्लोएम आणि झायलेम हे कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यूचे दोन प्रकार आहेत असं आपल्याला लक्षात येईल. ओके, आता आपण वन बाय वन बघूया. पहिल्यांदा आपण सिंपल परमनंट टिश्यू संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊया. याच्यामध्ये पहिला टाइप जो आहे तो पॅरेंचियमा. आता ह्या पॅरेंचियमाचं एक स्पेसिफिक स्ट्रक्चर आहे. आता आपण बघितलं की सिंपल परमनंट टिश्यू जे आहे, तर सिंपल परमनंट टिश्यू हॅव्हिंग ओनली वन टाइप ऑफ द सेल. मग याच्यामध्ये कसे आहेत, तर दे आर लूजली अरेंज्ड सेल्स. याच्यामध्ये असे तुम्हाला लूजली अरेंज्ड सेल्स दिसत असतात. अशा प्रकारचे सेल्स तुम्हाला लूजली अरेंज्ड सेल्सचा जो ग्रुप आहे त्या फॉर्म्ड बाय सिंगल टाइप ऑफ द सेल. एकाच प्रकारच्या सेल्सने तयार झालेला जो हे आहे ग्रुप आहे सेल्सचा, त्याला आपण काय म्हणायचं आहे, तर सिंपल परमनंट टिश्यू मधला पेरेंचियमाटस टिश्यू असं आपण याला म्हणायचं. ओके, मग सेलच्या आतमध्ये न्यूक्लियस असतात तुम्हाला माहिती आहे. आणि याच्यामध्ये स्पेसिफिक कॅपॅसिटी काय बघा, दे हॅव अ स्पेसिफिक युनिक कॅरेक्टरिस्टिक्स इन इट. इंटरसेल्युलर स्पेस याच्यामध्ये प्रेझेंट आहे. ह्या सेलच्या आतमध्ये तुम्हाला जर बघितलं तर इंटरसेल्युलर स्पेस, इंटरसेल्युलर स्पेस याच्यामध्ये तुम्हाला असलेले दिसून येते. ओके, इंटरसेल्युलर स्पेस इज द युनिक कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द पेरेंचियमाटस टिश्यू. आता ह्या पेरेंचियमाटस टिश्यूचं सुद्धा हे सगळे तुम्हाला दिसतात की न्यूक्लियस आहे. न्यूक्लियस आहे, हा सायटोप्लाझम आहे. याच्यामध्ये बाहेर काय असतं तुम्हाला माहिती आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक सेलच्या आउटमोस्ट कोरिक जे असतं ते सेल वॉल असतं. हे तुम्हाला माहिती आहे, कारण प्लांट सेल संदर्भात आपण चर्चा करू. त्याच्या बाहेर इंटरसेल्युलर स्पेस मध्ये अशा सेल्सचा जो ग्रुप आहे त्याला आपण पेरेंचियमा. तर प्लांट्स जे आहेत त्या प्लांट्समध्ये अनेक पार्ट्स जे आहेत ते पेरेंचियमाटस टिश्यूने बनलेले असतात, बिकॉज दे परफॉर्म व्हेरी इम्पॉर्टंट रोल. ओके, आता याच्यामध्ये बघा, देर आर टू टाइप्स ऑफ द पेरेंचियमा. हा जो पेरेंचियमा सिंपल परमनंट टिश्यू जो प्रकार आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन टाइप आहेत. वेन द एअर सॅक्स आर प्रेझेंट इनसाइड द पेरेंचियमा. पेरेंचियमाटस टिश्यू मध्ये एअर सॅक्स जेव्हा प्रेझेंट असतात त्यावेळी त्याला एरेंचियमा असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो त्यावेळी त्याला क्लोरेंचियमा असं म्हटलं जातं. ओके, देर आर टू टाइप्स ऑफ द पेरेंचियमा in which first is the erenchyma where air sacs are present and another one is the chlorenchyma in which chloroplast is present and which is responsible for the photosynthesis. We know that. आपल्याला माहित आहे. ओके, आता दुसरा प्रकार आहे कोलेंचियमा आणि तिसरा प्रकार आहे स्क्लेरेंचियमा. आता आपण थोडासा पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे ते लाईन टू लाईन तुम्हाला मी समजवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून हे कन्सेप्ट तुमच्या अतिशय क्लिअर होतील. याच्यामध्ये बघूया आपण, जर आपण बघितलं तर याच्यामध्ये सिंपल परमनंट टिश्यूमध्ये काय, दीज आर मेड अप ऑफ ओनली वन टाइप ऑफ सेल्स कॅरिंग सिमिलर फंक्शन. म्हणजे काय, सिंपल परमनंट टिश्यू दे फॉर्म्ड बाय सिंगल ओनली वन टाइप ऑफ द सेल्सने बनलेला असतो म्हणून त्याला सिंपल परमनंट टिश्यू असं म्हटलं जातं. ओके, आणि एक सिमिलर फंक्शन परफॉर्म. दिस टिश्यू आयदर लिव्हिंग ऑर डेड. ह्या सेल्स काही जे टाइप्स आपण बघतो याच्यातील काही सेल्स लिव्हिंग असतात, काही सेल्स नॉन लिव्हिंग. फॉर एक्झाम्पल पेरेंचियमा आणि कोलेंचियमा हे लिव्हिंग सेल्स असतात आणि स्क्लेरेंचियमा असतात ते नॉन लिव्हिंग असतात. म्हणून मी तसं दिलेलं आहे की दे आर लिव्हिंग ऑर नॉन लिव्हिंग सेल्स. इट इज ड्यू टू डिफरंट मॉर्फोलॉजिकल, फिजियोलॉजिकल, functional changes that occur during maturation of the cell. Depending upon types of cells, there are two types, simple and complex. आणि त्याच्या फंक्शन्स वर किंवा त्याच्या स्ट्रक्चर वर त्याचे दोन टाइप पडतात, एक सिंपल परमनंट आणि कॉम्प्लेक्स परमनंट. आणि त्याच्यामध्ये आपण सिंपल परमनंट त्याच्यामध्ये पेरेंचियमा संदर्भात काय दिलेलं आपण बघूया. द पेरेंचियमा सिंपल परमनंट टिश्यूमध्ये तीन आहेत आपण बघितलेलं आहे. The cells in which or the cells in this tissue are thin walled
याचे जे वॉल्स तुम्हाला दिसत आहेत ते अतिशय थिन असतात. थिन वॉल्ड आयसोडायमेट्रिक राउंड शेप्ड आहे, ओव्हल शेप्ड आहे और पॉलीगॉन टू पॉलीगॉनल आणि इलॉंगेटेड इन शेप. त्याचा इलॉंगेटेड शेप असतो. सेल वॉल इज कंपोज्ड ऑफ सेल्युलोज. आता ह्याचा जो आउटर मोस्ट प्रोटेक्टिंग लेयर आहे ज्याला आपण काय म्हणतो बघा सेल वॉल म्हणतो. हा सेल वॉल जो आहे सेल वॉल सेल्युलोजने तयार झालेला आहे. द सेल वॉल द कंपोजिशन ऑफ सेल वॉल इज सेल्युलोज. सेल्स आर लिव्हिंग विथ प्रॉमिनंट न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम. सेल्स ह्या लिव्हिंग सेल्स आहेत त्याच्यामध्ये प्रॉमिनंट न्यूक्लियस म्हणजे वेल डेव्हलप्ड न्यूक्लियस प्रेझेंट आहे, सायटोप्लाझम हे त्याच्यामध्ये आहे. Cells are living with prominent nucleus and cytoplasm with large vacuole. This is less specialized permanent tissue. याच्यामध्ये जास्त स्पेशलायझेशन असं काही नाहीये. जर आपण याची डायग्राम जर बघितली, तुम्ही बघितली असाल पुस्तकामध्ये, तुम्ही पेज नंबर 86 वर बघू शकता. Parenchyma has a distinct intercellular spaces. Sometimes cells may show compact arrangement. The cytoplasm of adjacent cell is interconnected to the plasmodesmata and thus forms a continuous tissue. आणि याच्यामध्ये प्लाझ्मोडेस्माटा प्रेझेंट असल्यामुळे ते कंटिन्युअस टिश्यू म्हणून आपण बघू शकतो. These cells are distributed in all parts of the plant body. आणि प्लांट बॉडी मध्ये सगळीकडे अशा पद्धतीच्या ज्या पेरेंचायमॅटस टिश्यूज आहेत त्या डिस्ट्रीब्यूट झालेल्या आपल्याला दिसून येतात. बघा फॉर एक्झाम्पल इपिडर्मिस आहे, कॉर्टेक्स, पेरिसायकल, पी, मेसोफिल सेल्स, इंडोस्पर्म, झायलेम, फ्लोएम. दीज आर स्टोर्ड. आणि हे सगळीकडे तुम्हाला प्लॅनच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला दिसून येतात पेरेंचायमॅटस टिश्यू. ते परफॉर्म द व्हेरियस फंक्शन्स. आणि आता याचे काय फंक्शन आहे बघा. द मेन फंक्शन ऑफ द पेरेंचायमॅटस टिश्यू these cells store food, water, help in gaseous exchange. याच्यामध्ये स्टोरेज ऑफ फूडचं महत्त्वाचं काम करतं, वॉटरचं स्टोरेज करतं आणि गॅसेस एक्सचेंजमध्ये सुद्धा हे काम करत असतं. इन्क्रीज बायोन्सी. आणि ज्या सेल्समध्ये एअर सॅक्स असतात ज्याला आपण एरिंग चॅमा असं म्हणतो, ते फ्लोटिंग ॲबिलिटी ऑन वॉटर. काही प्लॅन्ट्स आपल्याला वॉटरच्या वर फ्लोट होत असताना आपल्याला दिसत असतात, त्याला फ्लोटिंग ॲबिलिटी किंवा बायोन्सी असं म्हणतात. आणि ह्या पेरेंचायमॅटस टिश्यूमुळं त्यांना मिळवत असते. परफॉर्म फोटोसिंथेसिस. ज्या पेरेंचायमॅटस टिश्यूमध्ये क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतात त्याला आपण क्लोरीनचॅमा असं म्हणतो. आणि त्या काही सेल्स फोटोसिंथेसिस सुद्धा काय करत असतात, परफॉर्म होतात. अँड डिफरंट फंक्शन्स इन प्लांट बॉडी. डिफरन्सिएशन इन पेरेंचायमा सेल्स डेव्हलप्स व्हॅस्क्युलर कॅम्बियम आणि कोर कॅम्बियम ॲट द टाइम ऑफ सेकंडरी ग्रोथ. ओके, तर तुम्ही डायग्राम बघू शकता पेरेंचायमाची. आपण इथं थांबूया कारण एक एक पॉईंट आपण डिटेलमध्ये बघू शकतो. तर पेरेंचायमा संदर्भात आज आपण माहिती बघितली. आय होप तुमच्या लक्षात आलं असेल. नेक्स्ट लेक्चर आपण हे जे सिंपल परमनंट टिश्यूचे 2 टाईप आहेत ज्याच्यामध्ये कोलेनचायमा आणि स्क्लेरेंचायमा आहे या संदर्भात आपण माहिती घेऊ. ओके, थँक्यू.